नमस्कार, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी विधान परिषद निवडणुकीचा अर्ज भरलेला आहे. उद्धव ठाकरे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले दुसरे ठाकरे ठरले आहेत. त्याआधी आदित्य ठाकरेंनी वळी मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवली होती. याचबरोबर उद्धव ठाकरे यांच्या संपत्तीवरही खुलासा झालेला आहे. गेल्या 6 महिन्यापासून राज्यातील राजकीय वातावरण ढवळून निघाले होते. आज मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी विधान परिषदेतून निवडून जाण्यासाठी अर्ज दाखल केला आहे. यामध्ये शपथपत्रासोबत त्यांनी संपत्तीचे विवरण देखील केले आहे. यानुसार उद्धव ठाकरेंकडे जवळपास 125 कोटी रुपयाची संपत्ती असल्याचे समोर आले आहे. उद्धव ठाकरेंकडे स्वतःचे वाहन नाही, मातोश्री आणि मातोश्रीच्या समोर बनत असलेली 2 घरे आणि कर्जतमध्ये 1 फार्म हाऊस आहे. उत्पन्नाचा स्रोत हा विविध कंपन्यांच्या शेअरमधून येणारा डिव्हिडंट भागीदारी असल्याचे म्हटले आहे. हे प्रतिज्ञापत्र अद्याप निवडणूक आयोगाकडून प्रसिद्ध करण्यात आलेले नसून TV9 या वृत्तवाहिनीला सूत्रांनी दिलेली ही माहिती आहे. याआधी आदित्य ठाकरेंनी विधानसभा निवडणुकीच्या वेळी उमेदवारी अर्ज भरताना संपत्तीचे विवरण दिले होते. उद्धव ठाकरेंचे शपथपत्र काही तासांमध्ये निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर उपलब्ध होईलच. तर उद्धव ठाकरे यांच्यावर गुन्हे किती दाखल आहेत याबद्दलची माहिती पाहूया. उद्धव ठाकरेंवर पोलिसांमध्ये 23 प्रकरणे नोंद आहेत. यापैकी 12 प्रकरणे रद्द झाले असून अन्य प्रकरणे खाजगी तक्रारी आहेत. केवळ 1च प्रकरण सध्या त्यांच्या नावावर आहे, ते म्हणजे नारायण राणे यांनी शिवसेना सोडल्यावर सामना कार्यालयासमोर राडा झाला होता, त्याची नोंद ठाकरे यांच्या नावावर आहे. तर मंडळी, आदित्य ठाकरेंची संपत्ती किती आहे याबद्दलची माहिती पाहूया. आदित्य ठाकरेंनी विधानसभा क्षेत्रात प्रचंड शक्तीप्रदर्शन करत निवडणुकी अर्ज दाखल केला होता. त्यावेळी त्यांच्यासोबत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पत्नी रश्मी ठाकरे देखील उपस्थित होत्या. आदित्य यांची उमेदवारी अर्जासोबत प्रतिज्ञापत्र दाखल केलं, त्यानुसार त्यांच्याकडे 11,38,00,000 संपत्ती आहे. यामध्ये 10,36,00,000 बँकांच्या ठेवीचा समावेश आहे. आदित्य यांच्याकडे 64,65,000 रुपयांचे दागिने आणि 20,39,000 रुपयाचे बॉन्ड्स आहेत. याशिवाय आदित्य यांच्याकडे BMW कार देखील असून याची किंमत 6,50,000 असल्याची माहिती त्यांनी प्रतिज्ञापत्रात दिलेली आहे. तर मंडळी, आपल्याला माहिती मिळाली असेल उद्धव ठाकरे यांची संपत्ती किती आहे. तरीही अजून ॲक्च्युअल माहिती निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर येईलच. त्यावेळी पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत ह्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा ह्या व्हिडिओला आणि सबस्क्राईब करा आमच्या जीवन मराठी यूट्यूब चॅनलला. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.